फ्रेंड्स, आज आपण जिताडा फिश कढी बघतो आहोत। बाजारात मला एक जिताड्याचा आपण शेड म्हणतो एक तुकडा साधारण 200 रुपयाला मिळालाय। त्याला मीठ लावून ठेवलाय, एक अर्धा तास तरी मीठ लावून ठेवायचं। मीठ लावल्याने काय होतं, त्याच्यातला जो वास असतो उग्रपणा तो जरा निघून जातो आणि स्वच्छ फिश धुतला जातो। आता ह्याच्या फिश कढीसाठी वाटण करणार आहोत। हे सगळ्याचं नाही फिश कढी करणार आहे, मोठे पीस मी तळायला ठेवणार आहे आणि छोटे छोटे जे बारीक बनवलेत ते फिश कढीमध्ये वापरणार आहे। जिताडा अप्रतिम लागतो चवीला। आपण जिताडा फ्राय बघितलं होतं, आज आपण जिताड्याची चटणी किंवा जिताड्याचं सार किंवा जिताडा फिश कढी बघतोय। आपण फिश कढीमध्ये जिताडा घालणार आहे, फक्त साहित्य थोडं वेगळं घेतलं आहे फिश कढीचं, ते तुम्हाला मी बनवताच दाखवते काय काय घेतलंय ते। नॉर्मल आपलं मालवणी फिश कढीमध्ये ओलं खोबरं असतं, तर साधारण अर्ध्या वाटीपेक्षा पण म्हणजे नारळाची जी अर्धी वाटी असते त्याची अर्धी वाटी, म्हणजे समजा छोटी एक वाटी पकडा। ओलं खोबरं घेतलंय, एक 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर थोडीशी, आंबटसाठी आपण चिंच घेतोय, कोकम नाही वापरत आहे, तुम्ही कोकम पण वापरू शकता। मी थोडंसं वेगळं चवीमध्ये बदल करण्यासाठी चिंचेचा आंबटपणा घेते आहे। साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते आहे। अर्धा कांदा, अर्धा बारीक चिरून ठेवलाय फोडणीसाठी, एक 5 संकेश्वरी मिरच्या भिजवून घेतल्या तरी चालतील, मी भिजवायला विसरली पण त्या छान मिक्सरला वाटल्या जातात। अर्धा चमचे धने, अर्ध्या चमच्याला थोडं कमी बडीशेप, त्याच्यानंतर एक साधारण 4-5 काळे मिरी, तिखटचा एक छान चटका येतो त्याने, आणि पाव चमचा हळद। आता हे मिक्सरला छान मऊ आपल्याला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे वाटण। आपलं मातीचं सोरकूल आपण बारीक गॅसवर तापत ठेवलंय, त्यात कोकोनट ऑइल एक 2 ते 3 चमचे, तेल छान तापलं की आपण बारीक चिरलेला अर्धा कांदा परतून घेऊया। तोपर्यंत मिक्सरमध्ये मी बारीक वाटण वाटून घेते। कांदा लालसर झालाय आणि आपलं हे बघा वाटण मस्त मऊ, रंग पण छान आलाय। बेडगी मिरची, संकेश्वरी नाही खरं ही बेडगी मिरची, संकेश्वरी थोडी वेगळी असते आणि ती फक्त आणि फक्त मे ते जून मध्येच असते, नंतर नसते वर्षभर। आपली बेडगी मिरची चवीला पण चांगली तिखट पण असते, रंग पण छान येतो। आता मिक्सर धुवून आपण हे किती तुम्हाला पातळ जा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे करून घ्या। मिक्सर धुवून आपण ह्याच्यात थोडं पाणी घालणार, थोडं अजून पाणी घालूया, घट्ट झालंय। थोडा गॅस आता मोठा ठेवूया। मातीचं भांडं असेल तर गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा सुरुवातीला, नंतर मग आपण हे रस्सा हे वाटण घातल्यानंतर तुम्ही मोठा करू शकता। त्याला उकळी आल्यानंतर आपण फिशचे तुकडे सोडणार आहोत। तर मी फिश स्वच्छ धुवून घेते पहिला, तोपर्यंत त्याला उकळी येईल। मस्त उकळी आली आहे, आता फिश सोडूया आपण त्याच्यामध्ये। स्वच्छ धुवून घेतला आहे जिताडा मी, छोटे छोटे पीस मी घालणार आहे, छोटे 5 पीस आहेत। मस्त त्याच्यात चव उतरेल जिताड्याची, आणि 200 रुपयात एवढासा मिळाला। महाग भरपूर आहे, चवीला एकदम अप्रतिम आहे। एकदा जिताडा खाल्लात ना तर दुसरी कोणतीच मच्छी खाणार नाही, एवढी चव अप्रतिम आहे। पण समुद्रात सापडलेला जो जिताडा असतो ना त्याला चव चांगली लागते। हे पनवेलवरनं शेतीतले जे येतात ना त्याला चांगले असतात पण तेवढी चव नसते। आता मोठे पीस मी तळण्यासाठी ठेवले, छोटे छोटे पीस मी रश्श्यामध्ये घातले। आता आपण मीठ घालणार आहोत। फिश लवकर कुक होतो त्यामुळे जास्त काय उकळवत बसायची गरज नाही। एक साधारण 1 मिनिट त्याला उकळवूया आणि त्याच्यानंतर आपण आता चवीनुसार मीठ घालूया, वरून कोथिंबीर बारीक चिरलेली। आपला जिताडा फिश कढी तयार आहे, राईस बरोबर, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, मस्त
चिंच वापरायची नसेल तर आमसूल कोकम वापरू शकता, कैरी वाटणामध्ये वापरू शकता. कैरीची फिश कढी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता एका उकळीनंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आपली जिताडा फिश कढी तयार आहे.